अनोखी चव मध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण खोबऱ्याची चटणी कशी करायची ते पाहणार आहोत। मागच्या व्हिडिओमध्ये आपण इडल्या कशा करायच्या त्या पाहिलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता। एक नारळ मी खोवून घेतलेले, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, दोन लाल मिरच्या घेतल्यात, थोडासा कढीपत्ता घेतलाय, थोडीशी राई घेतली एक चमचा, एक चमचा मी उडदाची डाळ घेतली, चवीनुसार मीठ घेतले आणि दोन चमचे मी चणा डाळ भिजत घातली होती रात्री। खोबरं, चणा डाळ आणि हिरवी मिरची मी मिक्सरला लावणार आहे, बाकीचं आपण फोडणीसाठी ठेवलेलं आहे। आपले हे आता मिक्सरला लावून झालेले आहे। चणा डाळ, खोबरं आणि हिरवी मिरची आपण वाटले, आपण त्याला तडका देऊन घेऊ। दोन चमचे मी फोडणीसाठी तेल टाकलं होतं, राई टाकू आपण, कढीपत्ता टाकू, उडदाची डाळ टाकू, आणि ही लाल मिरची आपण टाकू। असं पलटी करायचं। झालेले आपले आता हे आपण त्या मिश्रण मध्ये टाकू। आता गॅस बंद केला मी। आता हे गरम गरम याच्यात टाकू आपण। या चटणीमध्ये मी एक विसरली होती सांगायला, यात चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे। आपली इडली चटणी आता तयार आहे। तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की करून पहा आणि माझ्या या रेसिपीला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा।